बसून रामरामजी कांदेश भाई शिरपूरनं एक पॅटर्न ना बारामत तुमले बोलणं आहे ते पॅटर्न आहे बिझनेस पॅटर्न भाई आडलं राजकारणवर आते कोणीतरी लोक बोलायला लाग जायलेत परंतु या शिरपूर पॅटर्न मा एक अजून एक पॅटर्न आहे तो बिझनेस पॅटर्न तो कसं मी थोडकामात तुमले एक्सप्लेन करीसन सांगास भाई राजकारण किंवा राजकीय नेतासनं काम आहे जनसामान्यसाठी ज्या बी सरकारी माध्यम आहे त्यासनं माध्यमतेन जनसामान्यासनं विकास करणं त्यांना मग शिक्षण आरोग्य रोजगार यासारख्या गोष्टी त्यांना मग पहिला लिहूत आपण शिक्षण भाई या तालुकाना मराठी शाळा भरपूर अशा ठिकाणी आहेत जडे मास्तरे नाही आहे शाळांनी अवस्था एकदम वाईट परिस्थितीमा आहे मराठी शाळा झोपड्यासमा आहे बरोबर दुसरे आरोग्यानं दवाखाना आडला शिरपूर सरकारी दवाखाना एकदम कोणजी जायले प्राथमिक आरोग्यानं सर्वे करायनो 10 दिन पहिन तर प्राथमिक आरोग्याला एक आरोग्य केंद्रले चांगलं नाही म्हणणार पण प्रायव्हेट शाळा आणि दवाखाना एकदम